ओ चुन्याची टूबा नाही खय राहतास? मी हयच राहतोय. तुम्ही काय राहतास? मी माझ्या घराकडे. आमच्या बाबा घर हा. पण मी काय संडासात राहतोय. मग लगीन झाला? नाही अजून नाही होता. पोरा बाळा किती आहेत? लग्न नाही झालं तर पोरा बाळा कशी असतली? असा थोडीचा. माझं काय झाला लग्न तरी माझ्या घरात 4 पोरा असत. काय? हो मांजराची. मग गेल्या वर्षी मालवणात तोक्त्या वादळ झाला. हो. मदत बिदत केलात की नाही? नाही करू. काय माणूस हा. म्युन्सिपाल्टीत कामा का, लगीन नाही जाव, पोर नाही, तोक्त्या वादात मदत नाही करू. तुम्ही गेलास? मी कसलो करतो? माझ्याकडे चुन्याची टूक गप पैसे नाही आणि माका सांगतास मत्तीचा. बसाया हा? बसाया. नाही मी नाही पिणे नाही मी. मग माका देवा मी पितोय. अरे बहिणी जाऊ रे. चला सुन अंड्याच्या